900 पेक्षा जास्त शाळा आणि महाविद्यालयांपर्यंत पोहोचवली आणि 6 लाखांहून जास्त लोकांनी दिशा आय बँक्सद्वारे नेत्रदानाचा संकल्प केला आहे. अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यात 2010 पासून दिशा आय बँक्स कार्यरत आहे आणि आता महाराष्ट्राच्या लहान शहरांमध्ये आय बँक सुरू करण्यासाठी म्हणजे धुळे, नंदुरबार, बीड आणि अहमदनगर यासाठी दिशा मेडिकल अँड एज्युकेशन फाउंडेशन प्रयत्नशील आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागातील नेत्रचिकित्सेचा अवेअरनेस आणि अभाव लक्षात घेता 2018 पासून दिशा मेडिकल अँड एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने मोबाईल आय केअर युनिट म्हणजे फिरते नेत्र चिकित्सालय सुरू करण्यात आले, ज्याद्वारे एका वर्षात 14,000हून जास्त रुग्णांना रुग्णसेवा देण्यात आली आहे. दिशा नेत्रालय व रिसर्च इन्स्टिट्यूटच्या ओपीडीचे उद्घाटन 12 डिसेंबर 2020 ला अमरावतीत झाले. याद्वारे आय केअरच्या बेस्ट प्रॅक्टिसेस देण्यात येण्यासाठी टर्शरी केअर सेंटर आणि सेंट्रल इंडियामधील पहिलं असं डेडिकेटेड ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन इन्स्टिट्यूट सुरू करण्याचा दिशा मेडिकल अँड एज्युकेशन फाउंडेशनचा मानस आहे. त्यासाठी सिंगापूर नॅशनल आय केअर सेंटर आणि जगप्रख्यात असं अरविंद आय केअर सिस्टीम यांच्या गायडन्सद्वारे हे सुरू करण्यात येणार आहे. कोरोनाच्या काळात दिशा ग्रुपद्वारे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे पॉलिटिकल सोशल वर्कर जसे की श्री बिपिन गांधी सर, लोकल ॲडमिनिस्ट्रेशन, ब्युरोक्रॅट्स यांच्या मदतीने पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप च्या द्वारे कोविड टेस्टिंग लॅब सुरू करण्यासाठी फॅसिलिटेशन देण्यात आलं, जिथे की विनामूल्य अशा कोविड टेस्टिंगची सुविधा देण्यात आलेली आहे. यासोबत मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, बिहार येथेही दिशा ग्रुपद्वारे हे टेस्टिंग लॅब सुरू करण्यासाठी फॅसिलिटेशन देण्यात आलेलं आहे आणि ऑक्सिजन प्लांट सुरू करण्यासाठी सुद्धा भोपाळ, मध्य प्रदेशमध्ये मदत करण्यात आली आहे. असा हा इंजिनियर असलेल्या 28 वर्षीय स्वप्नीलचा शालेय महाविद्यालयीन जीवन सांभाळून तसेच म्युझिकमधली व्हायोलिनची आवड सांभाळून विशारद करून लोकल ते ग्लोबल असा दिशा मेडिकल एज्युकेशन फाउंडेशनचा जिथे गरज तिथे काम करण्याचा असा हा प्रवास. यासोबतच नेत्रदान व नेत्र प्रत्यारोपणाने आपण कॉर्नियल ब्लाइंडनेसचं अंधत्व दूर करू शकतो. डोळ्याने दिसतं म्हणून जीवन जगता येतं असं तर नाहीच. काही अंध व्यक्तींना आपल्याहूनही सुंदर अशी जीवन जगण्याची दृष्टी असते. अशी माणसाला जीवन जगण्याची दृष्टी देण्याचं आणि नवीन दृष्टिकोन देण्याचं काम आपले मार्गदर्शक डॉक्टर अविनाश सावजी सर यांची प्रयास अमरावती ही संस्था करते, ज्याद्वारे डोळस लोकांना जीवनदृष्टी विकसित करण्यासाठी मदत होते. आपल्या फुल पोटेन्शियलने अर्थपूर्ण व समाधानी जीवन जगण्यासाठी प्रयास या संस्थेद्वारे लहान मुलं, वयात येणारी मुलं यांच्यासाठी शिबिरं, स्वची जाणीव विकसित करण्यासाठी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी विविध विजन बिल्डिंगचा उपक्रम राबवण्यात येतात. भारतभर 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या दरम्यान नॅशनल आय डोनेशन फोर्टनाईट म्हणजे राष्ट्रीय नेत्रदान पंधरवाडा साजरा करण्यात येतो. या दरम्यान नेत्रदान आणि दृष्टीदान यासाठी काम करणाऱ्या दिशा मेडिकल अँड एज्युकेशन फाउंडेशन आणि प्रयास अमरावती यांच्या वतीने आयोजित दृष्टी 2021 या कार्यक्रमात मागच्या 16 दिवसात आणि दृष्टी 2020 या मागच्या वर्षीच्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपला अर्थपूर्ण प्रवास आपल्या समोर शेअर केला. सर्वांना तो प्रेरणादायी होता. त्याच्या आजच्या या समारोप सत्रात आपण आपल्याच सारख्या दिसणाऱ्या असामान्य व्यक्तिमत्वाचा जीवन प्रवास अनुभवणार आहोत. आज आपल्या सोबत आहे आपल्या सर्वांचे लाडके, दूरदृष्टी असलेले द्रष्टा नेता, रोडकरी म्हणून ओळखले जाणारे आपल्या सर्वांचे लाडके माननीय मंत्री श्री नितीन गडकरी, मिनिस्टर रोड ट्रान्सपोर्ट अँड हायवेज, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. काका, मी आपलं इथे स्वागत करते. मला काका म्हणते कारण मी माझ्या लहानपणापासून तुम्हाला असंच बघते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण नेत्रदाता परिवारांच्या सत्काराने आणि मृत आत्म्यांच्या स्मरणाने करूया. आपले आजचे नेत्रदाता परिवार आजचे हे आज आपले भरपूरसे मागच्या 15 दिवसातले आणि या सगळ्या लोकांच्या नेत्रदानाने आणि या नेत्रदाता परिवाराने घेतलेल्या निर्णयामुळे अनेक लोकांना दृष्टीदान मिळालेलं आहे.
त्यांना मी थँक यू म्हणते, त्यांचा मी सन्मान करते. आणि आज आपल्या प्रमुख मान्यवरांचा इंट्रोडक्टरी व्हिडिओ आपण आता बघूया. ओव्हर टू यू सर. मी विनंती करतो की आपला व्हिडिओ प्ले करण्यात यावा. धन्यवाद. There are followers, there are leaders, and then there are visionary. Taking people and society to where they ought to be rather than where they want to be is what separates a visionary from a mere leader. This rare quality is what sets apart Nitin Gadkari, Minister of Road Transport and Highways, from many of his ilk. Born in 1957 into a free-thinking agricultural family, Nitin Gadkari at heart has always been a social worker inspired by the RSS founder KB Hedgewar's ideals of humanity and nation building. Taking off as a Minister of the Public Works Department in 1995, Nitin Gadkari made groundbreaking changes in the speed the city of Mumbai traveled. So impressed was the then PM Atal Bihari Vajpayee ji with Gadkari ji's performance as PWD minister that he offered him a responsibility of weaving road nets in the whole of rural India. The outstanding Swarnim Chaturbhuj Yojana, of which Shri Gadkari ji was the chairman, is the culmination of these efforts. 55 flyovers dotting the city have made commuting in Mumbai much easier than ever before. The foundation for the magnificent Bandra-Worli Sea Link was also readied during this time. The jewel in the crown of Maharashtra, India's first expressway, the world-class Pune-Mumbai Expressway, is also a futuristic project imagined and brought to fruition by Nitin Gadkari. Connecting over 13,000 unconnected villages with an all-weather $100 million project is another feat accomplished by this far-sighted visionary. Nagpur, his hometown, has seen first of its kind double-decker bridge. An innovative beautification of flyover using local artists and painting of great political and social leaders was added attraction. Ajni Intermodal Station will have connectivity between long-distance buses, city buses, railways, metro and indirect link with city airport. Nagpur Broad Gauge Metro, which is a commuter rail project planned for Nagpur city and extending up to adjacent areas of Wardha, Narkhed, Ramtek, Bhandara and Chhindwara. World-class institutions like IIT, IIM and AIIMS emerge and thrive under his watchful gaze. This is in addition to the over 1,000 Ekal Vidyalayas that go a long way into molding the future tribal generations. Performing over 10,000 successful heart surgeries is another stupendous achievement in his illustrious career as a warm-hearted do-gooder. The city of Nagpur is the first city to explore alternative biofuels for transport. These include bio-CNG buses. His innovative idea of India's first of its kind CNG-run tractor has proved to be farmer-friendly, cost-effective and helping in reducing air pollution. In a historic push for biofuels, Gadkari ji is introducing flex engines which will run on 100% ethanol, directly providing additional income to farmers and the agricultural sector. Sanskritik Mahotsav, motivating local artists to go nationally. Krida Mahotsav, supporting local sportsmen to showcase their abilities and motivate them to go nationally and on Olympic level. Projects like AgroVision are helping farmers with latest technologies and practices. His idea of using sewage water for power generation, use of ethanol as fuel have added a whole new dimension to the city's development program. As India's current Minister of Road Transport Highways, he has re-energized the whole sector with his clear vision. With more than 40,000 kilometers of national highways constructed in the last 7 years, 60,000 kilometers of new roads under his supervision are being constructed. The speed of road construction from a mere 3 kilometers in 2014 has grown to 40 kilometers in 2021. The dazzling Delhi-Mumbai Expressway has set 4 new world records with 12,500 cubic meters of concrete being laid down on the 4-lane stretch of 25.4 kilometers.
These world records are as follows. Highway construction rate at 37 kilometers per hour. Construction of 2.5 kilometer long 4-lane concrete road near Vadodara at Delhi-Mumbai Expressway in 24 hours. Laying down of 26 kilometer long bitumen road at Solapur-Bijapur section of NH52 in 21 hours. A 50% growth in the length of the national highways in the last 7 years of the NDA government is a monumental achievement. The figures went up from 91,287 kilometers to 1,37,625 kilometers. Going further, INR 3.32 lakh crore is allotted for 22 greenfield expressways, initiated by the bridge building messiah, as he is fondly referred to. Bharatmala and Sagarmala, two world-class access-controlled expressway projects led by Nitin Gadkari, are presently in various stages of construction. The Bharatmala project seeks to eliminate the perennial road traffic movement imbroglio across the country. With Nitin Gadkari taking charge, India's much maligned logistics sector has also metamorphosed from a point-to-point model to a hub-and-spoke model. This multimodal transport system integrates railways, highways, inland waterways and airports, conjuring a highly effective transportation grid, substantially reducing logistic costs and pollution. 35 multimodal logistic parks, 50 economic corridors, 10 intermodal stations are being readied for the monumental effort. Logistics summits with the international participants, including government organizations and the World Bank, leading to MOUs worth 2 lakh crore, have been held to add muscle to the initiative. Among his other endeavors, unprecedented progress is evident in port industrialization, national water highway traffic, jetties for coastal tourism, Ganga Yamuna cleaning, fundraising, asset monetization project, toll operate transfer. As MSME Minister, he has gone all the way to promote entrepreneurship, helping rural youth to adopt Khadi as a means of self-employment. The MSME ministry has also found wings under Mr. Gadkari. He changed the definition for classification of MSME. Now, a company investing 1 crore and earning a turnover of 5 crore will be classified as micro company. The portal Udyam Registration (UR) offers faceless, fully online, paperless and transparent MSME registration process, fully integrated with income tax and GSTN systems. His brainchild, Jal Kranti, Buldhana pattern of water conservation which changed economy of villages by rejuvenating water bodies, has won a global award. Mr. Gadkari introduced the first ever vehicle scrapping policy, which proved to be the fight against pollution and in the interest of road and vehicle safety. New FASTag policy is helping commuters to save their fuel and time on toll plazas. Some of his major work, like unprecedented push for research and development in electric vehicles, leading research and development for usage of waste materials in highway construction to cut down highway construction costs and generate wealth out of waste materials, developing ropeways and funicular railways in the remotest parts of the country, thus boosting tourism. Panchgaon project for women of making carpets from scrap cloth is a classic example of women empowerment. Khadi Prakritik paint, which is made from cow dung, is aiding in employment in rural areas and have exponentially improved rural economy. When all industries were shut in the pandemic, Mr. Gadkari empathized with people by conducting webinars and 800+ video conferences. His quick decision-making in procuring oxygen (PPE) kits helped those affected by the deadly virus. He generously donated ambulances to NGOs, helped to set up oxygen plants, factory to make remdesivir injections and injections for mucormycosis. Thus, by showcasing strong leadership and taking quick decisions, he handled the COVID situation effectively. His affable nature goes beyond everyday personal equations as he continues to transmit his radiance and ideas to every individual or organization with his unmatched zeal.
Gifted with an ability to dream the seemingly impossible dreams and getting them to fruition also defines this clairvoyant visionary. Nitin Gadkari shines on as one of modern India's pioneering leaders and his work a template for the coming generations. If there ever was the infrastructure man of India, he would answer to the name Nitin Jairam Gadkari. खूपच छान. सर, मी आपणाला विनंती करते की आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. नितीन, बोलायचे? मला बोलायचे? नमस्कार. दिशा मेडिकल अँड एज्युकेशन फाउंडेशन आणि दिशा इंटरनॅशनल आयबॉक्सचे व्यवस्थापकीय विश्वस्त स्वप्नील गावंडे, प्रयास संस्थेचे संचालक आदरणीय डॉक्टर अविनाश सावजी, दिशा नेत्रालयाच्या सल्लागार डॉक्टर श्रद्धा डाकुलकर आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, ऑर्गन डोनेशन ही आपल्या देशातली सगळ्यात मोठी आवश्यकता आहे. आपण अनेक लोकांचे यातून प्राणही वाचवू शकतो आणि विशेषतः अनेक लोकांना नवीन जीवन पण देऊ शकतो. नेत्रदानासारख्या अतिशय महत्त्वाच्या क्षेत्रात नेत्रदान आणि अवयवदान हे अत्यंत पवित्र कार्य गेल्या अनेक दिवसापासून करणाऱ्या दिशा परिवाराचं मी मनापासून कौतुक पण करतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. विशेषतः आज आपल्या देशामध्ये 5 लाख ॲक्सिडेंट होतात आणि 1.5 लाख लोक यात मृत्युमुखी पडतात. आणि ज्यावेळी तुम्ही परवा पाहिलं असेल की मी हायवेवर विमान उतरवलं, तसं हायवेच्या बाजूला आम्ही 450 हेलिपोर्ट्स बांधतो आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी हे जे आपण रस्त्याचं रूपांतर हवाईपट्टीत केलेलं आहे ते डिफेन्स करता जसं सोयीचं आहे तसं एअर ॲम्ब्युलन्स करता आणि पॅसेंजर विमानांना उतरण्याकरताही सोयीचं होणार आहे. यामुळे आपण एखाद्या माणसाचं जर प्राण वाचवायचे असतील तर एअर ॲम्ब्युलन्सनी किंवा हेलिकॉप्टरने आपण त्याला डॉक्टरांपर्यंत पोहोचवू शकतो. एवढंच नाही तर आता विशेष करून आपण 450 हेलिपोर्ट बांधतो आहे आणि हे हेलिपोर्ट रोडच्या बाजूला आहेत, जिथे ॲक्सिडेंट झालेल्या माणसाचे आपण प्राणही वाचवू शकू आणि त्याचबरोबर ज्याचा मृत्यू होणार असेल त्याला ताबडतोब दवाखान्यात त्याचे अवयव काढून अनेक लोकांना आपण जीवदान पण देऊ शकू. आता ड्रोनच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात क्रांती होते आहे. त्यामुळे या सर्व कामामध्ये आता फार मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवी संस्था NGOज यांनी काम करण्याची आवश्यकता आहे, ज्यातून अनेक लोकांना आपण जीवनदान देऊ शकतो, त्यांचं जीवन बदलू शकतो. आणि म्हणून आज आपल्या ड्रायव्हिंग लायसनमध्ये आम्ही एक कॉलम टाकलेला आहे की मी अशी जर काही परिस्थिती झाली तर माझे अवयव मी डोनेट करण्याकरता तयार आहे, जेणेकरून लगेच आपण त्याचे अवयव काढून दुसऱ्या माणसाला देऊ शकू. या सर्व क्षेत्रात काम करत असताना सामाजिक सेवेच्या भावनेतून आणि संवेदनशीलतेच्या भावनेतून मनसा सततम स्मरणीयम वचसा सततम वदनीयम लोकहितम मम करणीयम, लोकांची समाजाची सेवा करणं ही समाजातली सगळ्यात मोठी आवश्यकता आहे. आणि याकरता सगळ्यात मोठी आवश्यकता जर काही असेल तर संवेदनशील मन असलं पाहिजे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, हे तुकाराम महाराजांचं खऱ्या अर्थाने हा विचार आपल्या हृदयात असतो. त्यामुळे अशा लोकांची सेवा करणं हीच खऱ्या अर्थाने ईश्वर सेवा आहे. त्यामुळे दिशा फाउंडेशनच्या या कार्याबद्दल मला अतिशय आपुलकी आहे, प्रेम आहे आणि अभिमान पण आहे. आणि याची व्याप्ती आता देशात सगळीकडे वाढत आहे. ती अशीच वाढली पाहिजे आणि याला सहकार्य जनतेने केलं पाहिजे, हेच या प्रसंगी मी सांगेन. मी पुन्हा एकदा माझ्याकडनं या सर्व उपक्रमाकरता आपल्या सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. अशीच समाजाची सेवा आपल्या हातून घडो, अनेक लोकांना दृष्टी प्राप्त हो, जीवनदान प्राप्त हो
आणि या समाजातल्या सुखदुःखापासून हा समाज मुक्त होऊन एक सुखी समृद्ध शक्तिशाली अशा राष्ट्राच्या निर्मितीच्याकडे आपण सगळेजण मिळून सगळ्या प्रकारे प्रयत्न करू. त्यातूनच हा देश बदलणार आहे. आणि यातले प्रत्येक सामाजिक प्रयत्न, विकासाचे प्रयत्न, सेवेच्या माध्यमातून करणारं काम, या लहान लहान गोष्टीतून आपण आत्मनिर्भर भारत बनण्याकरता पुढे जातो आहे. पण याकरता खूप प्रयत्नांची आवश्यकता आहे, करोडो लोकांच्या. 2-4 लोकांच्या प्रयत्नातून हे स्वप्न पूर्ण होणार नाही. आणि म्हणून हे स्वप्न पूर्ण होण्यामध्ये नक्कीच आपण सगळेजण याच्यामध्ये क्रियाशील राहून कार्य कराल असा मला विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या कार्यात मला जे काही शक्य होईल ते पूर्ण सहकार्य मी नक्की करीन असा विश्वास देतो. नमस्कार, धन्यवाद. मला तुम्हाला हे विचारायचं की एवढी सगळी स्वप्न पाहता तर तुमची झोपेची वेळ किती आहे? झोपेमध्ये स्वप्न दिसतात असं म्हणतात आणि ते स्वप्न प्रत्यक्षात पण आणलेली आहे. म्हणजे एवढी सगळी वेगवेगळी आणि ती प्रत्यक्षात आणणं हे कसं शक्य होते जरा? नाही, माझ्याजवळ पुष्कळ वेळ आहे. मी तसा झोपलो की लगेच मला झोप लागते. जो माणूस आपल्या भविष्याचा विचार करत नाही त्याला लवकर झोप लागते. वाह, मी आता क्या बात. दुपारी पण 1.5 तास झोपलो होतो आणि रात्री पण मी 12 वाजता झोपलो. सकाळी 7-7:30ला उठतो. 1 तास मी प्राणायाम करतो, 1 तास व्यायाम करतो, ब्रेकफास्ट करतो. आणि आता तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळं करत असताना मी युट्यूबवर निर्णय रेसिपीज पाहतो. आजच मी हो. नवीन रेसिपी तयार केली. 2 बटाटे सोलायचे, त्याच्यात मिरच्या टाकायच्या, आलं टाकायचं, लसूण टाकायचं आणि ते मिक्समध्ये बारीक करायचं मिक्सरमध्ये. आणि त्याच्यामध्ये मग 1.5 वाटी रवा आणि सोडा टाकायचा, 1 चमचा, 1.5 चमचा. आणि त्याच्यानंतर मग ते इडलीच्या पात्रामध्ये ठेवून त्याच्यात थोडं मीठ, थोडं लिंबू, साखर टाकून ते इडली पात्रात इडलीसारखं शिजवायचं. आणि मग ते तेलात टाकून त्याच्यावर फोडणी वगैरे तडका द्यायचा दोन्ही बाजूनी. तर मी त्याच्यातही पण इंटरेस्ट घेतो. त्यामुळे मी रोज येतो. काल मी आमच्या सुनेचा वाढदिवस होता. आम्ही सगळेजण इकडे एका ठिकाणी गेलो होतो. सगळेजण छान आरामात रात्री 12 वाजेपर्यंत इकडे जेवण केलं. आम्ही सगळ्यांनी गाणी म्हटली, उत्तम आनंदात सगळं घालवलं. त्याच्यामुळे असं काही नाहीये, करायचं म्हटलं तर आपल्याला केव्हाही वेळ मिळतो. आणि म्हणून त्याच्यात कुठल्याही प्रकारची अडचण नसते. त्यामुळे मला तर कुठे काही अडचण वाटत नाही. मी एकाच वेळी अनेक गोष्टी करत असतो आणि त्याचा आनंद पण घेत असतो. अगदी म्हणजे अगदी काय म्हणू, रेसिपी बनवण्यापासून तर अगदी जगात कुठे काय चाललेलं आहे आणि ते आपल्याकडे कसं येईल आणि लोकांचं जीवन कसं सुकर होईल हा सगळा शोध सातत्याने चालू असतो. मला असं वाटते ही जी दृष्टी आहे ही दृष्टी विकसित करण्यासाठी काय करायला पाहिजे आजच्या युवकांमध्ये? मला असं वाटतं या दृष्टीचा थोडासा जरा विकसित झाली तर आणखीन परिस्थिती बदलेल. तर त्या संदर्भात जरा काही टिप्स तुमच्याकडनं मिळाव्यात. गोष्ट अशी आहे की नो फिलॉसॉफी कॅन बी टॉट टू एम्प्टी स्टमक. हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. ज्याला कोणाला चांगलं सामाजिक काम करायचं त्यांनी पहिले आपला मिनिमम आर्थिक पाया मजबूत केला पाहिजे. तो नोकरीतून असेल किंवा व्यवसायातून असेल किंवा ज्या कुठल्या क्षेत्रातून असेल. आणि मग आपलं घर परिवार सांभाळून मग आपण समाजातल्या शोषित, पीडित, दलित, सोशली, इकॉनॉमिकली, एज्युकेशनली बॅकवर्ड आहेत त्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात, हेल्थ सर्व्हिसेस, स्वास्थ्याच्या क्षेत्रात, विकासाच्या आर्थिक रोजगार मिळावा म्हणून विकासाच्या क्षेत्रात आपण त्याला काय मदत करू शकतो, कोणते नवीन उपक्रम आणू शकतो, टेक्नॉलॉजी आणू शकतो, असं जर आपण ठरवलं तर त्यातून आपण अनेक लोकांच्या जीवनात त्यांना उभं राहण्याकरता मदत करू शकतो. शेवटी समाजामध्ये सुखदुःख असतातच. आणि म्हणून त्या संदर्भात आपण असं नेहमी म्हणावं की थेंबे थेंबे तळ साचे. कदाचित आकाश फाटलाय पूर्ण शिवण्याची आपली ताकद नाही आहे. पण जेवढं काही आपल्याला करता येईल तेवढं करायचा आपण प्रयत्न केला तर हळूहळू परिस्थिती बदलू शकते. आणि म्हणून मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये, विद्यार्थी परिषदेमध्ये काम करताना मला हा संस्कारही मिळाला, प्रेरणाही मिळाली. आणि मी फार सामान्य व्यक्ती आहे, कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आपलं घर परिवार सांभाळून मी काम करतो. आणि मग मी ठरवलं की आपल्या याच्यात वेस्टमध्ये, कृषी क्षेत्रात, बायोफ्युएलमध्ये, शेतकऱ्यांकरता, वॉटर कॉन्झर्वेशन करता, हँडलूम, हँडीक्राफ्ट्समध्ये अशा वेगवेगळ्या याच्यात काय काम करता येईल
ते करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातूनच मग मी अनेक लोकांना रोजगार निर्माण झाला. मग मी शेतकऱ्यांकरता ॲग्रोव्हिजनचं काम सुरू केलं. मग आमच्यापैकी काही लोकांच्या सहकार्याने आम्ही लक्ष्मणराव मानकर ट्रस्टमधून आम्ही 1100 एकल विद्यालय आदिवासी क्षेत्रात ते काम करायला सुरुवात झाली. आमच्याकडे कोऑपरेटिव्हमध्ये मोठा सुपर बाजार आहे, पूर्ती सुपर बाजार. तो सध्या मोठ्या प्रमाणात चांगला सुरू आहे. मग मी आता महिलांकरता रोजगार म्हणून 5 गाव दत्तक घेतलं. तिथून मग मी ते चिंध्यांपासून गालीचे तयार करायची योजना तयार केली. आता 5 प्रकल्प त्याचे टाकतोय. ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये करतोय. आता ड्रोननी ॲग्रिकल्चरमध्ये स्प्रेइंग व्हावं याच्याकरता प्रयत्न करतोय. असं वेगवेगळ्या प्रकारचे इनिशिएटिव्ह मी घेतले आणि मग त्यात काम करायला लागलो. साधारणतः या कामातून अनेक लोक समविचाराचे मिळाली आणि मी एकट्याने केलं नाही, त्या सगळ्यांच्या प्रयत्नांमधून हळूहळू काम करण्याचा प्रयत्न केला. तेच सध्या चालू आहे. मला असं वाटतं या सगळ्यांसोबत जोडून घेण्याची जी वृत्ती आहे ती खूप महत्वाची आहे. म्हणजे तुमच्याबद्दल सांगितलं जातं की तुम्ही कार्यकर्त्याला अगदी काय म्हणून नावानिशी त्याच्या घरच्या बॅकग्राऊंड सह ओळखता. बाबा आमटेंबद्दल आम्हाला तो अनुभव आलेला. तर ती जी आहे ही जी ओळख आहे दोन्ही बाबतीत खूप साऱ्या सामाजिक संस्थांना तुम्ही स्वतःहून मदत केलेली आणि ती पण कुठेही समोर न येता सगळी. तर मला असं वाटतं हे सगळ्यांना जोडून घेण्यासाठीचे जे काय नेतृत्व गुण आहे हे कसे विकसित करता येऊ शकतात. नैसर्गिक देण असणारच समजा परमेश्वराने दिलेली, पण सोबत आणखीन काय आपल्याला करता येणं शक्य आहे. मी काही फार नेतृत्व गुण वगैरे विकसित करायला तसा मी फार शिस्तीत काम करणारा नाही आहे आणि मी काही ठरवून काही केलेलं नाही आहे. मैं तो चला जिधर चले रस्ता मुझे क्या पता कहा मेरी मंजिल. आणि मैं तो चला जिधर चला असाच माझा प्रवास आहे. छल कपट कारस्थान मी कधी केलं नाही. आणि आपण काय समाजाकरता करू शकतो, मी नेहमी म्हणतो की पॉलिटिक्स इज अ इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशो इकॉनॉमिक रिफॉर्म. राजकारण म्हणजे सत्ताकरण नाही आहे. राजकारण हे विकासकारण, अर्थकारण आणि समाजकारण आहे. तर आपण लोकांचं जीवन सस्टेनेबल कसं करू शकतो. जीवनामध्ये गाव गरीब मजदूर आणि शेतकऱ्याच्या जीवनातून भय भूक आतंक भ्रष्टाचार गरिबी कशी दूर करू शकतो आणि एक सस्टेनेबल लाईफ प्रत्येकाला कसं प्राप्त होईल, त्या विकासाचा मार्ग कोणता असू शकतो याच्या प्रयत्नात्मक कुठे पाण्याचं संवर्धन केलं. आजच मी गेलो सकाळी धरमपेठ चौकामध्ये एका व्हेटरनरी हॉस्पिटलचं उद्घाटन करायला. तर त्यांची जागा होती इथे बोरगाव मंजूजवळ. तर मी तिथे मोठा तलाव, आम्ही रोडच्या कामाला आम्हाला माती पाहिजे त्यांना तलाव बांधून दिला. आता त्या तलावामुळे तिथे पाणी मिळालं, त्यांनी गवत लावलं, ती काळी माती काढली, ती पहाडी क्षेत्रात टाकली, तिथे गवत तयार झालं आणि आता मोठा प्रोजेक्ट सुरू झाला. आता पीकेव्हीचे आम्ही 4 तलाव मोठे मोठे बांधले, त्यांची 2-2.5 एकर जमीन पाण्याखाली आली. पाणी मिळालं, तिथे पाणी नव्हतं अकोला जिल्ह्यात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये परिस्थिती बदलली. शेवटी या एकेका प्रयत्नांमधून जेव्हा परिस्थिती बदलते, लोकांना पाणी मिळतं, शेतकऱ्याला पाणी मिळतं, गावं समृद्ध होतात, संपन्न होतात, त्यांचं उत्पन्न वाढतं. कुठेतरी एका प्रयत्नातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरं, तिसऱ्यातून चौथं. मला आनंद आहे, असंच काम करता वाशिममध्ये कुलकर्णी नावाचा कार्यकर्ता आहे. त्यांनी हे बघितलं आणि त्यांनी वाशिम जिल्ह्यात खूप काम केलं. यावेळी कलेक्टरांनी त्यांना मदत केली. परवा त्यांनी अनेक ठिकाणी तलाव बांधले, नाल्यांचं खोलीकरण केलं, वॉटर कॉन्झर्वेशनचं काम केलं. तिथली परिस्थिती गावातली बदलली. लोकांना खूप प्रेम आणि एक विश्वास निर्माण झाला. शेवटी जी चांगली कामं आहेत ती अशीच एकमेकाच्या सहकार्याने आपण करत गेलो. तर मी नेहमी लोकांना सांगतो की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे डॉक्टर वामनराव पै यांचं वाक्य मी नेहमी लक्षात ठेवतो. ते फार सद्गुरू वामनराव पै यांचं मला नेहमी विचार खूप आवडतात. त्यांनी सांगितलं की गॉड आणि गव्हर्नमेंट म्हणजे परमेश्वर आणि सरकार यांनी आपलं जीवन बदलावं असं आपल्याला वाटतं. पण आपण जर असं ठरवलं की मीच माझं जीवन बदलवेन, मी माझ्या जीवनाचा तर शिल्पकार आहेच सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा, पण मी इतरांचंही जीवन बदलवेन. आणि या छोट्या छोट्या प्रयत्नांमधून खूप मोठ्या मोठ्या गोष्टी घडतात आणि शेवटी आपण चालत असताना एकटे असताना मग कारवा बनतो आणि मग शक्ती बनते आणि परिस्थिती बदलते. मला असं वाटतं याच्याच प्रकारचं काम आपण निरपेक्ष निस्वार्थी भावनेने सामाजिक संवेदनशीलता आणि जबाबदारी ठेवून करत राहिलो पाहिजे. दुसरं, मला माझ्या आईचा माझ्या जीवनावर पुष्कळ परिणाम झाला. तिने कोणाला जर मदत केली तर या कानाची त्या कानाला कधी देऊ नये. विशेषतः कोविडच्या काळात
परिस्थिती खूप खराब, 2 महिने आपल्या सगळ्यांचेच वाईट गेले. लोक ऑक्सिजन विचून मरत होते, ते तडफडून ते बघितलं सगळं. त्या काळात मी ठरवलं की आपण आपलं सगळं आयुष्य पणाला लावून यांच्या मागे उभं राहायचं. त्या काळात मी जे अडचण असेल ती दूर करता पाहिजे. कुठे बेड मिळाले पाहिजे, मग औषध नाही तर इंजेक्शन तयार केलं पाहिजे, मग ते फंगस आला तर फंगसचं इंजेक्शन तयार केलं पाहिजे, ॲम्ब्युलन्स नाही तर ॲम्ब्युलन्सेस आणल्या पाहिजे, मग ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आणले, बायपॅक आणले, हजारोनी आणले, व्हेंटिलेटर आणले. तर मी लोकांना म्हटलं, पहिले मी 3-4-5दा वाटलं तर फोटो वगैरे निघाले. मग मला एक दिवस झोपताना आईचा शब्द आठवला, की खरं म्हणजे कुसुमाग्रजांचं एक वाक्य आहे, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे आणि देणाऱ्याने घेणाऱ्याचे हात घ्यावे. तसं मला ते वाटलं की आपण फोटो काढतोय चांगलं नाही. मी बंद केलं आणि मी त्यानंतर व्हेंटिलेटर्स हे सगळं जेवढे काही ऑक्सिजन व्हेंटिलेटर, कॉन्सन्ट्रेटर, बायपॅक, ॲम्ब्युलन्सेस वगैरे ते मग त्या लोकांचा आग्रह होता की नाही आम्हाला फोटो काढायचा. मी हळूहळू टाळत गेलो आणि खूप मोठ्या प्रमाणावर काम झालं. तर मला समाधान होतं, आनंद होता. पण माझ्या लक्षात असं आलं की मी फोटो काढून आणि ॲडव्हर्टाइजमेंट करून जे पब्लिसिटी किंवा क्रेडिट मला नसतं मिळालं, त्याच्या 10 पटींनी जास्त त्याचं श्रेय मला केवळ भारतात नाही, भारताच्या बाहेरपर्यंत मिळालं. त्यामुळे आपण नेहमी कुठलीही गोष्ट अपेक्षा न ठेवता समाजाकरता जर केली तर नक्कीच आपोआप त्याचं तुम्हाला जेवढं काही ते मिळतं. आणि म्हणून त्याच्या मागे धावू नये. माणूस ज्या गोष्टीच्या मागे धावतो ती त्याच्यापासून दूर पळते आणि तो जर त्याच्या मागे धावला नाही ती आपोआप त्याच्यापाशी येऊन त्याला मिळते. हे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जीवनातल्या अनुभवातून या गोष्टी नक्कीच आपल्या सगळ्यांच्या जीवनात येतात. आणि हे जे मूल्य असतात, जीवन मूल्य, ती खूप मोठी आहेत. आणि या जीवन मूल्यांमध्ये ही आपले खामगावचे सहस्त्रबुद्धे म्हणून प्रोफेसर, त्यांनी एक जीवन मूल्य नावाचं पुस्तक लिहिलं आहे. ही मूल्याधिष्ठित जीवन पद्धती आणि मूल्याधिष्ठित संस्कार परिवारातून, शाळेतून, आपल्या मार्गदर्शकांकडनं, संतांकडनं, गुरूंकडनं, शिक्षकांकडनं आपल्याला मिळत असतात. आणि ते मूल्याधिष्ठित संस्कार जे असतात ते आपले जीवन बदलवत असतात. कोणीही परिपूर्ण नाही, आपण सगळे अपूर्ण आहोत. पण ते परिपूर्णतेकडे जात असताना ते संस्कार आपलं जीवन जसं समृद्ध, संपन्न बनवतात, तसं त्या संस्कारामुळे आपण इतर लोकांकरताही फार मदतगार साबित होतो. तेव्हा यात कुठली अपेक्षा न ठेवता काम करत राहणं. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो की पहिले मी अनेक लोकांना तुम्ही पहिले आपलं घर व्यवस्थित सांभाळा, आपला परिवार व्यवस्थित सांभाळा आणि मग समाजाची सेवा करा. कारण आपला परिवार हा समाजाकरता लायबिलिटी असता कामा नये. आणि म्हणून या प्रयत्नांमुळे हळूहळू मला आनंद आहे की असाच समाज बदलतो. कारण समाज म्हणजे काय, एक एक व्यक्ती या समाजाचा शेवटचा घटक आहे. एक एक व्यक्ती जर बदलला तर समाज बदलेल. मग त्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला चांगली औषधं, चांगलं हॉस्पिटल, चांगल्या स्वास्थ्य सुविधा मिळाल्या पाहिजे, त्याच्या शेतीत प्रगती झाली पाहिजे. एका एकराला शेतात त्याला 15 क्विंटल कापूस होऊन दुसऱ्याला 2 क्विंटल होतो. एकाकडे 15 क्विंटल सोयाबीन, दुसऱ्याला 4 क्विंटल होतो. एकाकडे 25 टन ऊस, 40 टन ऊस होतो, 25 टन, दुसरीकडे 100 टन होतो. प्रयत्नांनी आपण प्रत्येक गोष्टीचं एक्सपर्टाईज जे चांगलं आहे ते इतरांपर्यंत पोहोचवलं तर आपणही प्रगती करू शकतो. आता वॉटर कॉन्झर्वेशनमुळे बुलढाणा, अकोला, अमरावती अनेक भागात खूप काम होऊ शकतं. आता आम्ही पण करतो, पण ते शेवटी सगळ्यांनी केलं. नदी नाल्यांचं खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. सिंपल गोष्ट आहे. एवढं जरी केलं तरी गावं समृद्ध होतील. कोणी पण वेस्ट नाही आहे. कचऱ्यापासून वेस्ट टू वेल्थ. मी नेहमी 2 गोष्टी सांगतो की नो वन इज वेस्ट. इट इज डिपेंडिंग अपॉन द लीडरशिप अँड द लीडर ऑफ विजन ऑफ लीडरशिप दॅट यू कॅन चेंज वेस्ट इन टू वेल्थ. आणि त्यामुळे कोणी टाकाऊ नाही आहे, माणूस पण नाही आणि वस्तू पण नाही. जर टेक्नॉलॉजी उत्तम असेल, मार्गदर्शन उत्तम असेल, फॉर्म्युला उत्तम असेल, संघटना चांगली असेल तर प्रत्येक माणूस चांगला आहे. आणि त्यातून चांगलं घडवणं, वाईट वस्तूतून चांगली वस्तू घडवणं हे शेवटी समाज परिवर्तनाचं माध्यम आहे. आणि याला 1, 2, 3, 4 जेव्हा लाखो लोक एका दिशेने प्रयत्न करतील तर एक बदललेला, सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली, संस्कारित आणि प्रगतिशील असा समाज म्हणजे देश पाहायला मिळेल. शेवटी त्याचा घटक व्यक्ती आहे. त्यामुळे आपलं जे काही काम आहे ते मी कर्तव्य चांगल्या पद्धतीने करील एवढं जरी प्रत्येकाने ठरवलं तरी आपला समाज बदलू शकतो.
आणि आपण सामान्य माणसांनी प्रत्येकाने ठरवलं तर मोठा परिणाम त्याच्यातून प्राप्त होईल असं मला वाटतं. खूप सुंदर. मुलासाठी जी जगण्याची बेसिक मूलभूत मूल्य आहेत, जी प्रत्येक माणसासाठी आवश्यक आहे, ही सगळी तुमच्या या वक्तव्यामधनं समोर येतात आहे. तुमच्या सगळ्या कामांमध्ये एक दिसते की उद्योजकता हा तुमचा मूलभूत पिंड राहिलेला आहे. प्रत्येक गोष्टीकडे काय म्हणू आपण त्याला, त्या अर्थाने की जास्तीत जास्त चांगलं कसं होईल. आता जसं रस्त्याला लागणारी माती आहे, तर त्याच्या जागी तलाव खोदायचे, माती खोदायची, तलाव तयार होतात, इकडे रस्त्याला माती लागते. सो इट्स अ विन विन सिच्युएशन. मला वाटतं ही उद्योजकता वृत्ती जी विकसित झालेली आहे, ही कदाचित सुरुवातीपासूनच तुमच्यामध्ये असावी. असं इनोव्हेशन, एंटरप्रिनरशिप, सायन्स, टेक्नॉलॉजी, रिसर्च, स्किल अँड सक्सेसफुल प्रॅक्टिसेस. वी नेम इट एज अ नॉलेज अँड नॉलेज इज अ पॉवर. आणि कन्व्हर्शन ऑफ नॉलेज इन टू वेल्थ इज द फ्युचर. जे फ्युचरिस्टिक विचारधारा आहे त्याच्यामध्ये नॉलेजचा उपयोग करणं ग्रामीण क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, गावात, छोट्या छोट्या ठिकाणी. तसा प्रत्येक घरामध्ये आपलं जे खरकट आहे, अन्न आहे, त्याच्यापासून भाजीपाल्यापासून आपण त्या ठिकाणी आपण वेस्ट वेगवेगळी ठेवली, प्लास्टिक वेगळी ठेवली, मेटल वेगळ्या काढल्या, तर त्याच्यापासून व्हॅल्युएशन होऊ शकतं आणि याच्यातून ऑर्गॅनिक खत तयार होऊ शकतं. तर माझ्या घरामध्ये 17 बाल्कन्या आहेत. आज माझ्या नातवानी मला आमच्याकडे लागलेली मिरची तोडली. नंतर मी रोज जेवण केल्यावर माझ्या नातीला सांगतो की पान आण, तर विड्याच्या पानाचा वेल आहे, तर ती पान आणते आणि मग कथातून लावून मला ती पान करून देते. तर मी आज ते पान खाल्लं. तर हळूहळू अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या घरात, आता आमच्याकडे एक मशीन आहे, त्यातून आम्ही या सगळ्या ऑर्गॅनिक वेस्ट म्हणून खात तयार करतो. माझी पत्नी शेती बघते, ती ऑर्गॅनिक फार्मिंग करते अमृत पाण्याचा प्रयोग करून. आमची भाजी अतिशय चांगली आहे. तर अशा छोट्या छोट्या प्रयोगामध्ये ही उद्यमशीलता जी आहे, एंटरप्रिनरशिप जी आहे, ही प्रत्येकाच्या ठिकाणी असते. आणि एक सगळ्यात चांगलं म्हणजे समजा तुम्ही एक गावंडेंनी एक चांगलं काम केलं, तर चांगल्या कामाचं काही पेटंट नाही आहे. त्यामुळे त्यांनी केलेलं चांगलं काम दुसऱ्यांनी करणं यात काहीच अडचण नाही आहे. त्यामुळे आपण जे चांगलं काम करतात त्याच्यापासून शिकून आपण दुसरं चांगलं काम करणं किंवा त्याच्यापेक्षा चांगलं करणं, हे यातूनच आपण समाज बदलवू शकतो. त्यामुळे अशा खूप गोष्टी आहेत. आणि म्हणून आपल्यासारख्या संस्थांनी अशा प्रकारचं चांगलं काम करणं म्हणजे काय. आता उदाहरण आहे की महिला बचत गटात माझी एक कल्पना आहे, म्हणून यशस्वी झालं त्याच्यात, की महिलांनी प्लास्टिक गोळा करायचं प्रत्येक जिल्ह्यात, शहरात, महिला बचत गटांनी. आणि ते प्लास्टिक एका ठिकाणी आणल्यानंतर ते कॉर्पोरेशनचे जे रस्ते आहेत डांबरी, त्यात 8% प्लास्टिक टाकायचं. तर डांबराचा भाव 40 रुपये किलो आहे आणि वेस्ट प्लास्टिकचा भाव 7-8 रुपये किलो आहे. तर हे प्लास्टिक जर त्यात टाकलं तर 15 रुपये किलो भाव मिळेल. तर त्या महिलांनाही पैसे मिळतील, पर्यावरणाचाही प्रश्न सुटेल आणि रस्तेही चांगले होतील. अशा अनेक गोष्टी आहे की ज्या एकमेकाला पूरक आहेत. आपण आता निरनिराळ्या प्रकारचे मेटल पार्ट गोळा केले, ॲल्युमिनियम, कॉपर, ते वेगळे केले आणि ते वेस्ट म्हणून विकलं, त्याला चांगली किंमत मिळेल. त्याच्यामुळे आपल्याला ऑर्गॅनिक सगळी भाजीपाला, फळं, फुलं, अन्न जे वेस्ट आहे ते आपण घरात ठेवलं आणि छोट्या छोट्या याच्यातून त्याचं ऑर्गॅनिक खत तयार केलं, तर आपल्या घरीच खत तयार होईल. आपल्याला रासायनिक खताची गरज नाही आहे. त्यामुळे अशा अनेक कल्पना आहेत. आता आपण नागपूर शहरामधलं घाण पाणी, मी एक कल्पना मांडली होती की पाणी आपण शुद्ध करू आणि विकू. आम्ही ते पाणी रिसायकलिंग करून विकतो, तर आम्हाला महानगरपालिकेला 325 कोटी रुपये वर्षाचे मिळालेत, हो. की टॉयलेटचं पाणी विकून. आता मी त्या पाण्यापासून मिथेन काढायची योजना मागे लागलो आहे. आणि माझं स्वप्न आहे की आता जसं ग्रीन हायड्रोजन हे भविष्यातलं फ्युएल आहे, तर त्याच्यावर मी महानगरपालिकेतल्या सुवेज पाण्यामध्ये सोलर एनर्जीचा उपयोग करून, जी स्वस्त आहे, त्यातून जे इलेक्ट्रोलायझर आहे त्याचा वापर करून ऑक्सिजन आणि हायड्रोजन वेगळा करायचा. आणि हा ग्रीन हायड्रोजन तयार करायचा. ट्रक, बसेस, रेल्वे, नंतर स्टील ऑयलच्या भट्ट्या, सगळं एनर्जी म्हणून त्याचा उपयोग करायचा. अशा प्रकारच्या याच्यावर माझं स्वप्न आहे की आपण ते उपयोगात आणायचं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या करता येण्यासारख्या आहेत, नक्कीच करता येऊ शकतात. शेवटचा एक प्रश्न मी विचारू इच्छितो की हे सगळं करण्यासाठी वेळेचं नियोजन कसं करायला पाहिजे, कसं करता तुम्ही? म्हणजे माझं आयुष्यातल्या जवळपास 50 वर्षापर्यंत वेळेशी आणि नियोजनाशी माझा काही संबंधच नव्हता. कारण मी असंच फुटबॉल सारखं खेळत होतो. पण आता मात्र मी थोडं शिस्त लावली आहे, मला त्याचा आनंद आहे.
मी सकाळी उठल्यानंतर 1 तास व्यायाम करतो, मग 1 तास प्राणायाम करतो. माझा प्राणायाम खूप फायदा झाला मला. बरं. आणि आता त्याचं 1 कोटी लोक जवळपास त्याचं अनुकरण करतात, एवढा तो लोकांपर्यंत पोहोचला जगात. तो माझा नाही आहे, ते एका डॉक्टरचं रिसर्च आहे. मला फायदा झाला म्हणून मी ते टाकलं. आणि नंतर व्यायाम करतो आणि आता थोडंसं 10:30ला नाश्ता करतो, दुपारी 2-2:30 वाजता जेवण करतो. आणि आता थोडंसं मी आयुष्य नियमित करायचा प्रयत्न करतो, त्यातही भेटतो लोकांना. कोविडमुळे बरेच रिस्ट्रिक्शन्स आहेत. कोविडने बरेच संकट जसं आणलं, तसं कोविडने काही चांगल्या गोष्टी शिकवायला आपल्याला मदत केली. नक्कीच. तर नेहमीच कधी अंधार असतो, कधी उजेड असतो, कधी विजय असतो, कधी पराजय असतो, कधी खुशी असते, कधी दुःख असतं, कधी आशा असते, कधी निराशा असते. परंतु एक गोष्ट खरी आहे की आपलं जीवन ही एक सायकल आहे आणि आपण चालत राहिलं पाहिजे. परमपूजनीय गोळवलकर गुरुजींचं एक प्रसिद्ध वाक्य होतं, चरैवती चरैवती चरैवती. चालत राहा, चालत राहा, चालत राहा. आणि म्हणून चालणाऱ्या म्हणजे प्रयत्न करणाऱ्याचाच अंतिमता विजय होतो. आपलं उद्दिष्ट समोर ठेवून आपण चालत राहिलं पाहिजे, म्हणजे काम करत राहिलं पाहिजे. नक्कीच आपल्याला यश मिळतं आणि यश मिळेल. आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी एक गोष्ट छान सांगितली आहे, की एखादा माणूस जीवन जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा आहे महत्वाचं आहे. आणि आपल्याला प्राप्त झालेलं हे जीवन आहे, हे आपण लोकांकरता, समाजाकरता, देशाकरता जर आपण खर्च केलं, तेही आपलं सांभाळून, तर नक्कीच लोक तुम्हाला कधी विसरणार नाही. त्यामुळे असं काम करणारे असंख्य कार्यकर्ते समाजात निर्माण व्हावी, त्यातूनच समाज बदलेल, देश बदलेल आणि आपण एक आत्मनिर्भर, प्रगतिशील, समृद्ध, संपन्न राष्ट्र बनवू. त्या प्रत्येक माणसाच्या प्रयत्नाशी आपल्या देशाचा विकास हा संबंध, विकासाचा संबंध आहे. आणि समजून छोटे मोठे, लहान मोठे सगळे लोक, तुम्ही दिशा आहे, सेवांकुर आहे, कोणी ना कोणी या दिशेने प्रयत्न करतात. सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे, पण प्रयत्न वेगवेगळे आहेत. त्यामुळे नक्कीच आपण या दृष्टीने यशस्वी होऊ असं मला वाटतं. ते एकूणच सगळं आदर्श आणि व्यवहार याचा एक अतिशय उत्तम सांगड ज्याला म्हणता येईल आहे, ती तुमच्या सगळ्या आयुष्यात आणि जीवन प्रवासात पाहायला मिळते आणि ती नक्कीच आमच्या सगळ्यांसाठी खूप उपयोगी राहू शकणार आहे. खरं खूप तुमच्याशी गप्पा मारण्याची इच्छा होते, पण वेळेची मर्यादा, तुम्ही एवढी सगळी व्यस्त, आज गणपती आणि सगळं असताना तुम्ही मुद्दाम वेळ काढला. खरंच मनापासून तुमचे खूप आभार मानतो आणि स्वप्नीलकडे देतो शेवट करण्यासाठी. तर मी दिशा आणि इथे प्राईमच्या इथे दोन्ही इथे इथे संस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण आमच्यासाठी आदर्श राहिला आहात. आमच्या सगळ्या युवकांसाठी आपण इन्स्पिरेशन आहात. नक्कीच पुढे अशा कार्यक्रमांमध्ये कोविड संक्रमण कमी झाल्यावर आपल्याला बोलवायची इच्छा असेल तर मी पुनश्च धन्यवाद करतो आणि इथे सेशन कन्क्लूड करतो सर. थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू काका.